नमस्कार, विकास समाचार मध्ये आपलं स्वागत। कोल्हापुरातील करवीर तालुक्यातील वडनगे या तालुक्यात एक हृदय पिळवटून टाकणारी घटना घडली आहे। 9 महिन्यांच्या चिमुकल्याचा तोल जाऊन पिठाच्या भांड्यात पडल्याने त्याला आपला जीव गमवावा लागलाय। कृष्णराज राजाराम यमगर असं या गोळ आणि गोंडस चिमुकल्याचे नाव असून ही घटना काल सायंकाळी 5:30 सुमारास घडली आहे। दुर्घटना घडता चिमुकल्याला उपचारासाठी खासगी रुग्णालयात नेले, मात्र नाका तोंडात पीठ गेल्याने गुदमरून त्याचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी स्पष्ट केलं। यामुळे परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे। जुना वाशीनाका येथील सुप्रिया राजाराम यमगर या आपल्या मुलगा कृष्णराजला घेऊन वडनगेत आपल्या आजीकडे आल्या होत्या। काल संध्याकाळच्या सुमारास कृष्णराज वॉकरमधून चालत खेळत होता, मात्र चालता चालता त्याचा तोल गेला आणि तो गव्हाच्या पिठाच्या भांड्यात पडला। भांड्यामध्ये पीठ मोठ्या प्रमाणात असल्याने कृष्णराजच्या तोंडात आणि नाकात गव्हाचे पीठ गेले आणि ते पीठ त्याच्या नाका तोंडात चिकटून बसले। दरम्यान आजीने त्याला त्वरित त्या भांड्यातून बाहेर काढले आणि नाका तोंडात पीठ गेल्याचे लक्षात येताच त्याला कुटुंबियांनी तत्काळ रुग्णालयात दाखल केलं। मात्र दवाखान्यात नेण्यापूर्वीच नाकात आणि तोंडात पीठ चिकटल्यामुळे चिमुकल्याचा गुदमरून मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी सांगितलं। 9 महिन्यांच्या बालकाचा असा दुर्दैवी मृत्यू झाल्यानं कुटुंबियांनी हंबरडास फोडला, तर परिसरात याबाबतची माहिती कळताच सर्वांमधून हळहळ व्यक्त होत आहे। दरम्यान या घटनेची करवीर पोलीस ठाण्यात नोंद झाली आहे।